भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर. तर भावांनो, खूप दिवसापासून हा एक प्रॉब्लेम आहे, तो भरपूर जणांना दिसत आहे पिक्सल लॅबमध्ये, ज्याचा एम्बस ऑप्शन आणि हा 3D इफेक्टचा ऑप्शन जास्त असा वर्क करत नाही. कारण काय ते इश्यू असतील पिक्सल लॅबचे. तर भावांनो, याचा आज मी एक सोल्युशन घेऊन आलेलो आहे. तर भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भावांनो, तुम्हाला ते काय प्रॉब्लेम काय आहे ते दाखवून देतो. तर भावांनो, तुम्हाला सिम्पली आपल्या पिक्सल लॅबमध्ये यायचं आहे. तर भावांनो, जर तुमच्या पिक्सल लॅबमध्ये तो प्रॉब्लेम येत असेल तर भावांनो, सिम्पली तुमचं पिक्सल लॅब अपडेट करून घ्या. किंवा तरीही प्रॉब्लेम येत असेल तर भावांनो, डिस्क्रिप्शनमध्ये एक जो मी यूज करतो त्या पिक्सल लॅबची लिंक दिलेली आहे. तर तो तुम्ही यूज करू शकता. तर भावांनो, मी तुम्हाला दाखवून देतो की हे सगळे ऑप्शन आहेत वर्क करतात. तर सिम्पली मी माझं नाव टाईप करतो इथं. तर भावांनो, मी माझं नाव टाईप केलेलं आहे. तर मी थोडा कलर देतो इथं ह्याला आणि थोडं फॉन्ट चेंज करतो, जेणेकरून तुम्हाला समजेल की मी तो इफेक्ट दिलेला आहे म्हणून. तर बघू शकता भावांनो, इम्बस ऑप्शन हा आहे. इम्बस ऑप्शन तुम्ही बघू शकता. तर मी हा ऑन केल्यानंतर तुम्ही बघू शकता हा पूर्ण आपल्या टेक्स्टला अप्लाय झालेला आहे. तर भावांनो, मी याची साईज वाढवतो कमी करतो, काही इफेक्ट पडत नाही. आपल्या पिक्सल लॅबमध्ये जर तुम्हाला याची साईज कमी जास्त केल्यावर तसे रेगा दिसतात, म्हणजे सगळं नाव कट होऊन जाते. तर भावांनो, तो प्रॉब्लेम येत नाही. तर हा मी इम्बस ऑप्शन अप्लाय केलेला आहे. तर तुम्हाला 3D ऑप्शनसुद्धा दाखवून घेतो, तो कट होत होतो मधून. तर हा बघू शकता तुम्ही 3D ऑप्शन. तर याला कलर देतो मी थोडा. तर भावांनो, तुम्ही बघू शकता हा झालेला आहे 3D. तर बघू शकता भावांनो, 3D आणि इम्बस हे दोन्ही ऑप्शन आपल्या ह्या पिक्सल लॅबमध्ये चालतात. तर भावांनो, सिम्पली तुम्हाला हे पिक्सल लॅब तुमच्या मोबाईलमधलं अनइन्स्टॉल करायचं आहे आणि हे पिक्सल लॅब तुम्हाला डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आणि यात अजून एक प्लस पॉईंट आहे भावांनो, तो म्हणजे इथं फॉन्टचा जो सेक्शन आहे त्यात तुम्हाला फॉन्ट्समध्ये म्हणजे पिक्सल लॅबच्याच फोल्डरमध्ये भरपूर तुम्हाला फॉन्ट भेटतील, जेणेकरून तुम्हाला एक्स्ट्राचे इंग्लिश फॉन्ट ॲड करायची गरज नाही पडणार. तर भावांनो, यात तसे खूप फॉन्ट आहेत. तर भावांनो, तुम्ही मूवी पोस्टरसाठी किंवा बर्थडे बॅनर एडिटिंगसाठी यातले टेक्स्ट हे करू शकता किंवा लोगो बनवण्यासाठी यूज करू शकता. तर भावांनो, हे पिक्सल लॅब खूप भारी आहे. तर भावांनो, ही मला असंच एक भेटलेलं आहे पिक्सल लॅब, मी डाउनलोड केलं एका लिंकवरनं. तर भावांनो, तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून डाउनलोड करा. मीडिया फायरची लिंक दिलेली आहे भावांनो. सिम्पल डाउनलोड प्रोसेस आहे. लिंकवर क्लिक केल्या तुम्ही डायरेक्ट मीडिया फायरच्या क्रोमच्या एका पेजवर जातात. तिथं सिम्पल डाउनलोडचा बटन आहे. त्याच्यावर क्लिक केलं की पिक्सल लॅब तुमच्या मोबाईलमध्ये आपोआप डाउनलोड होईल आणि नंतर तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. हे इन्स्टॉल करण्याआधी तुमच्या जुनं पिक्सल लॅब अनइन्स्टॉल करायचं आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. तर भावांनो, हा हे पिक्सल लॅब इन्स्टॉल करा आणि तुम्ही बघा एकदा ट्राय करून. आणि तरीही काही इश्यू आल्यास मला नक्की DM करा किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी सगळ्यांना रिप्लाय देत असतो. तर भावांनो, चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.